नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। देशातील बहुतांश भागात तापमानात मोठी वाढ झाली आहे, त्याचवेळी दक्षिणेकडील राज्यांमध्ये पाऊस पडतोय। हवामान खात्याने म्हटले की ओडिशासह 10 राज्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे, तर महाराष्ट्रासह राज्यांमध्ये तापमानात मोठी वाढ होणार आहे। या आठवड्यापासून देशातील बहुतांश भागात उष्णतेची लाट सुरू होईल। गेल्या वर्षी मे मध्ये देशातील सरासरी तापमान 43.5 डिग्री सेल्सिअस होतं, ते यावर्षी 39.1 डिग्री सेल्सिअस होतं, परंतु त्यात वाढ होणार आहे। राज्यात अनेक ठिकाणी तापमानाचा पारा चांगलाच वाढलाय। या आठवड्याभरात कमाल तापमानात 42 ते 45 अंश सेल्सिअस पर्यंत जाण्याचा अंदाज हवामान खात्याच्या वतीने व्यक्त करण्यात आलाय। राज्यात उत्तर आणि पश्चिमेकडील भागातून उष्ण आणि कोरडे वारे वाहत असल्याने अचानक तापमानात वाढ झाल्याचं दिसून येते। पुढील काही दिवस तापमान जास्त राहणार आहे। मे हिटचा तडाखा अनेक जिल्ह्यांना जाणवणार आहे। जळगावात तापमान पुन्हा 42 ते 43 डिग्री अंश सेल्सिअस वर पोहोचले। काही दिवस उष्णतेची लाट अशीच राहणार असल्याने नागरिकांनी उन्हापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी खबरदारी घेणं आवश्यक असल्याचं प्रशासनाने म्हटलंय। दरम्यान राज्यात सरासरी किमान 29 ते कमाल 32 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 29 ते कमाल 33 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 28 तर कमाल 35 इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। रत्नागिरीत किमान 28 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्ग जिल्ह्यात किमान 27 आणि कमाल 31 इतकं तापमान असेल। दोडामार्ग तालुक्यात किमान 27 आणि 34 इतकं तापमान असेल। सावंतवाडी तालुक्यात किमान 27 ते कमाल 33 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 28 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। कुडाळ तालुक्यात किमान 27 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। मालवणात किमान 28 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 27 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 27 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 27 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। तर नजीकच्या गोवा राज्यात किमान 28 तर कमाल 34 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण 7 लाईव्ह।